ये है पागलपंती प्रोडक्शन, आप देख रहे हैं पागलपंती जरूरी है। हेलो एवरीवन, माय नेम इज वरुण कारखानिस। लास्ट मंथ भाग्यनगर में एक एनिमल क्रुएल्टी हुई थी, एक कुत्ते को बड़ी बेरे में से किसी ने पीटा था। उसको पुट डाउन करना पड़ा। वहां के लोगों की माने तो एक वॉचमैन है जिसने ये हरकत की थी। वॉचमैन और उसकी फैमिली पॉइंट टू पॉइंट हर एक बार स्टोरीज बदल रहे थे। वहां पे आई विटनेसेस भी थे, बट दे वर नॉट विलिंग टू कम इन फ्रंट एंड स्पीक अबाउट इट। डू यू थिंक इट वॉज राइट टू हिट एन एनिमल? डू यू थिंक वी शुड हैव इन्फॉर्म्ड द पुलिस जो आके वहां पे केस इन्वेस्टिगेट करते थे? आइए बेलगामाइट से जानते हैं उनकी क्या राय है। एंड यू आर वॉचिंग इट ओनली ऑन BSN। इनी तरह प्राणी को होड़ी बैठ दो, इतना कल से दो आद मार दो ಎಲ್ಲ ತಪ್ಪದು ಅವು ನಮ್ಮ ಥರ ಬದುಕು ಹಾಕಿದೆ. ನಮ್ಮಲಿಸ್ಟ್ ಅವು ಊಟ ಅದು ಏನು ಹಾಕಿದ್ರಿಗೆ ಅವು ಹೊಡೆಯೋದು ಏನು ಮಾಡಬಾರ್ದು. ನೈ ಬರೋಬರ್ನಿ, ಕಾರಣ ತೆ ಬೋಲತ್ ನಸಲೇ ತರ ಪೆನ್ ತೆಂಚಾವರ್ತಿ ಅತ್ಯಾಚಾರ ಕರಾಯಚ ನಸ್ತೆ. ಓಕೆ, ಆನಿ ತೆನಿ ಆಮಚಾ ಕದಿ ಕದಿ ಕಾ ಬಿಗಡಲ ನೈ. तर आम्ही त्यांचं नाही बिघाडायचं. बरोबर, असलं काय ॲनिमल क्रुएल्टी झालं तर लोकांनी पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे की नाही? करायला पाहिजे, करायला पाहिजे. प्राणी गोळ नम गते नाही इरतावर. हौदु, ಅದಕ್ಕೆ ಹಂಗ ಮಾಡಬಾರ. ನಮ್ಮ ಮನೆ ಒಳಗು ಇತ್ರಿ ಅದ. ಓಕೆ, ಅದರ ನಾವು ನಮ್ಮ ಓನರ್ ಅಂಕಲ್ ಬೈದ್ರಿ, ಅವ್ರನ್ನ ಕೊಟ್ಟುರಿ, ಆದ್ರೂ ನಾವು ಅಷ್ಟ ಎಷ್ಟು ನೆನಪಿಸ್ ಮಾಡ್ತೀವ್ರಿ. ಹೌದಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಇಂತ ಏನು ಆನಿಮಲ್ ಕ್ರುಯಲ್ಟಿ ಆದ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಆಕ್ಷನ್ ಆಗ್ಬೇಕು. ಹಾ, ಆಗ್ಬೇಕ್ರಿ. ಎಂತ ಟೈಪ್ ಆಕ್ಷನ್ ಆಗ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಹಿಂಗ ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಯಾರು ಪ್ರಾಣಿಗಳು ಹಿಂಸೆ ಮಾಡಿರ್ಬಾರ್ದು ಆ ಥರ ಆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ಸರ್, ಎರಡು ವರ್ಷ ಕುದುರೆನ ಮಾರಾಯ್ಸು ನೀ ಕುಟಪ್ಪಣ್ಣ. ಸೌ ಐ ಪ್ರಿಫರ್ ಅನಿಮಲ್ಸ್ ಮಸ್ಟ್ ನಾಟ್ ಬಿ ಕಿಲ್ಡ್. ಓಕೆ, ಸೊ ಲೈಕ್ ಹೌ ಆರ್ ವಿ ಹ್ಯಾವ್ ಲೈಫ್ಸ್ ಆನ್ ದಿಸ್ ಪ್ಲಾನೆಟ್. ಐ ಥಿಂಕ್ ಇವನ್ ದೇ ಹ್ಯಾವ್ ದ ರೈಟ್ ಟು ಲಿವ್ ಆನ್ ದಿಸ್ ಪ್ಲಾನೆಟ್, ಸೊ ಈಕ್ವಲ್ ರೈಟ್. ಸೊ ಐ ಥಿಂಕ್ ದೇ ಮಸ್ಟ್ ನಾಟ್ ಬಿ ಕಿಲ್ಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಹಾರ್ಮ್ಡ್ ಲೈಕ್ ದ್ಯಾಟ್. ಸೊ ಪೀಪಲ್ ಹೂ ಹಾರ್ಮ್ ಅನಿಮಲ್ಸ್, ವಾಟ್ ಶುಡ್ ಬಿ ದೇರ್ ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ ದೆನ್? ಐ ಥಿಂಕ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮಸ್ಟ್ ಟೇಕ್ ಸಮ್ ಲೀಗಲ್ ಆ್ಯಕ್ಷನ್ಸ್ ಆನ್ ದೋಸ್ ಪೀಪಲ್. I think there are no such rules or they might there be there are rules actually, yeah, but people don't file a complaint actually. Complaint about it. I think those also rules must be made strict. Okay. And made and seen to it that even animals must be given equal things. Oh, prakruti idinthave avu hodidre mat prakruti idina irilla mat avku jeeva irutte. Okay, nahi hai mujhe kasa pranyana marayta nahi ye योग्य नाही आहे प्राण्यांना मारायचं. ओके, कारण त्यांच्यावरती अखिलीच कारवाई व्हायला पाहिजे. कोणावरती? माणसांच्यावरती. ते मारतात की हा, ಯಾವ ಪ್ರಾಣಿಗಳನ್ನ ಹಾನಿ ಮಾಡಬಾರ್ದು, ಅವರಿಗೆ ತೊಂದರೆ ಮಾಡಬಾರ್ದು, ರೀಸನ್ ಇಲ್ಲದೆ ಅವ್ರಿಗೆ ಹೊಡಿಬಾರ್ದು, ಏನು ಮಾಡಬಾರ್ದು, ಅವ್ನ ಪಡಿಗೆ ಅವ್ನ ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ಬೇಕು, ಯಾವಾಗೂ ಏನು ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳಿ ಅಂತೇನೆ. ಅಲ್ಲ, ಬಟ್ ಯಾರು ಇಂತ ಕ್ರೈಮ್ಸ್ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಆಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕು? ಅವರು ಅವರಿಗೆ ಇದನ್ನ ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತ ತಿಳಿಸ್ಬೇಕು. ಅವ್ರಿಗೆ ಏನಾದ್ರೂ ಇದಕ್ಕೆ ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ ಸಿಗೋ ಹಾಗೆ ಏನಾದ್ರೂ ಮಾಡಬೇಕು. ಆ ಥರ ಪ್ರಾಣಿಗಳ ಹಿಂಸೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಭಾಳ ತಪ್ಪು. ಆ ಪ್ರಾಣಿಗಳನ್ನು ನಾವು ಜೋಪಾನ ಮಾಡಬೇಕು. ಆದರೆ ಇಂಥ ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಬೇರೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವರಿಗೆ ಅದನ್ನು ತಿಳಿಸಿ ಅವುಗಳನ್ನು ತೊಗೊಂಡು ಹೋಗೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಮೂಕ್ ಪ್ರಾಣನ ಮಾರಣ ಠೀಕ್ ನೈ ಆಯ್, ಕಾರಣ ಏಕ ಪ್ರಾಣಿ ಪಾಲೆಲೆ ಅಸತಾತ್ ಜನ ಶೆಲ್ಟರ್ ಬಿಲ್ಡರ್ ಸಗಳ ಅಸತೆ, ಪಣ ಏಕೇಕನ ಶೆಲ್ಟರ್ ನಸತೆ, ಕಾರಣ ಕಿ ತ್ಯಾನಿ ಬಸತಾತ್ ಏಕೇಕಾಚ್ಯಾ ಘರಾಲಾ ಬಾಜೂನ್, ಪಣ ತ್ಯಾಂಚಿ ಚೂಕ ನಸತೆ, ಕಾರಣ ಏಕ ಶೆಲ್ಟರ್ ಗಾವತೆ ಮ್ಹಣೂನ್ ಘರ ತರ ಗಾವತ ಬಸತಾತ್. ಪಣ माणसांनी पण समजून घ्यायला पाहिजे कुत्र्यांना. हे रॉंग आहे, ते त्यांच्यात पण जीव असत आहे, त्यांनी पण माणसांसारखे त्यांच्यात पण फिलिंग्स असतात. काय झालं त्यांची भाषा आम्हाला कळाली तर त्यांच्यावरती केस घालायला पाहिजे, अगेन्स्ट त्यांच्या अगेन्स्ट ऍक्शन घ्यायला पाहिजे. ವಿದೌಟ್ ರೀಸನ್ ಅನಿಮಲ್ಸ್ ಯಾವತ್ತು ಹೊಡಿ ಬಿಡಿದ್ರೆ ಮತ್ತೆ ಹೂಎವರ್ ಹಿಟ್ಸ್ ದಿ ಅನಿಮಲ್ ವಿದೌಟ್ ಎನಿ ರೀಸನ್ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಏನು ಆಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕಾ? ಇಲ್ಲ, ಆಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕಲ್ಲ ಸರ್. ಎಂತ ಟೈಪ್ ಆಕ್ಷನ್ ಆಗಲಿ? ಆಕ್ಷನ್ ಕಾಮನ್ ಆಗಿ ಅನಿಮಲ್ಸ್ಗೆ ಏನು ಹಿಟ್ಟಿಂಗ್ ಅನಿಮಲ್ಸ್ ಏನು ಸೆಕ್ಷನ್ ಪ್ರಕಾರ ಐತಲ್ಲ ಅದು ಆಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕು. ಇದು ರಾಂಗ್ ಆಯ್, ಬಂದ್ ಕರಾಯಲ್ಲ ಬಜೆ. ಮನುಷ್ಯನಿ ಸಮಜಾಯಲ್ಲ ಬಜೆ, ಮನುಷ್ಯಕ್ಕೆ ದಾಖವಲ್ಲ ಬಜೆ. ಕಾಯ ಉಗೀಸ್ ಕಚಾಲ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣಿನ ಮಾರಲ್ಲ ಬಜೆ. ಮಗ ಅಸಲ್ಯಾ ಲೋಕಾನವರ್ತಿ ಕಾಯ ಆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲ ಬಾಯ್ काय गव्हर्नमेंट काय तर ॲक्शन घ्यायला पाहिजे, सांगायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे. ओके, मला काय वाटतं सेम का गव्हर्नमेंट तर कॉर्पोरेशनला काय तरी करायला पाहिजे, त्यांच्यासाठी काय तर म्हणजे असं वेगळं असं घर नाही असल्याचं करायला तरी पाहिजेच. मुक्या प्राण्यांना मारणं बरोबर नाही. बरोबर नाही, ते पण आपलं काय पण जखम झाली हे झाली काय सांगू शकत नाहीत ना. माणूस आपलं सांगू शकतो काय झालं इथं झालंय, काय पण सांगू शकतो, त्यांना काही तोंड नाही काय नाही. त्याच्यामुळे जे लोक असले क्राईम्स करतात ना, होय,
त्यांना पण तसंच व्हायला पाहिजे त्यांना. हां म्हणजे ऑन दृष्टीने नोडले सर रांग आहे. रांग याक रांग याक ಹೇಳ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಹೊಡಿದು ಇದರಿಂದ ಎಲ್ಲ ಏನಾಗ ಪಬ್ಲಿಕ್ ರಾಂಗ್ ಆಗ ಅದಕ್ಕೆ ರಾಂಗ್ ಸರ್. ಓಕೆ ಮತ್ತು ಯಾರದ ಹೊಡಿತಾರಲ್ಲ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಏನು ಆ್ಯಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕಾ? ಇಲ್ಲ ಆ್ಯಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕಿಲ್ಲ ಸರ್. ಪೂರ್ಣಪಣೆ ರಾಂಗ್ ಆಯ್ತು. कारण की आपण आता बघतो डे टू डे लाईफमध्ये जर ह्युमन बिईंग्सना कोणी इवन पाणी मारलं किंवा दगड मारलं तर दॅट इज कन्सिडर्ड ॲज अन असॉल्ट ऑन ह्युमन बिईंग्स. देन इन आर कंट्री देर आर ऑल्सो लॉज जे ॲनिमल्ससाठी काढलेले आहेत, ज्याला आपण ॲनिमल वेलफेअर प्रोटेक्शन ॲक्ट म्हणतो. आपल्या नेशनचे पण लॉ आहेत आणि आपल्या स्टेट वाईज पण व्हेरियस लॉज असतात. त्यामुळे जरी कुठल्या प्राण्याला ते वेदर इट इज अ डॉग एनीथिंग एनी ॲनिमल अदर दॅन ह्युमन बीइंग जर त्यांना आपण इवन पाणी मारलं किंवा दगड मारलं किंवा कुठल्याही प्रकारचा आपण त्यांना त्रास दिला तर दॅट इज कन्सिडर्ड ॲज व्हायलन्स अँड दॅट इज ऑल्सो अँड ओवर्ट ॲक्ट विच इज बीन डन बाय एनी पर्सन. आणि त्यासाठी व्हेरियस सेक्शन्स आहेत प्रत्येक एनॅक्टमेंटमध्ये आणि त्याप्रमाणे प्रत्येकाला एक टर्म दिलेला आहे ज्याप्रमाणे आपल्याला लॉ फेस करायला लागते. ओके आता जस्ट इन केस असं एक ॲनिमल क्रुएल्टी होते कोणत्या कुत्र्याला मारलं मग त्याच्यावरती ॲक्शन होणार की नाही? होऊ शकते डेफिनेटली आणि व्हायला पण पाहिजे. त्यासाठी आपण एक फॉर्मल कंप्लेंट ड्राफ्ट करू शकतो आणि लोकल पोलीस स्टेशनला सुद्धा आपण ते देऊ शकतो अँड इवन दे कॅन फॉलो अप विथ दॅट.